Hello, good morning, good afternoon, good evening, and welcome back to a brand new episode of AEO. First of all, I would like to thank every single person who listened to my introduction episode, which I released a few days ago. I genuinely was not expecting such a response, and I was extremely nervous about releasing this because it is something which is very unfamiliar territory for me. And I wanted to work on this for a very long time, just never really got around to it because of just reasons inside my head and lots of other things. But finally, the first episode is here, other than the introduction. If you have not listened to the introduction and if you want to, first of all, get an idea about what this podcast is about, I would recommend you to listen to the introduction. It is the episode before this one, and I will leave a link to the introduction in the description of this episode as well. You can listen to that before resuming this episode. One thing which I genuinely forgot to mention in the introduction was about the language of this podcast. Now, primarily this would be in English, but in a few instances, if another language is more natural, more preferred, then that would be the case. So this episode in particular is in Marathi, and maybe a future episode would be in Hindi as well. That is just something which I wanted to clear up. So this episode would be in Marathi. Now, coming to this episode, the guest which I have lined up today is extremely special to me, as all guests in the future would be. She has actually taught me. She has been a professor of mine. She taught me when I was in school. She has been a professor for 30 years and more. She taught me Marathi, which is evidently my mother tongue. And she has been a teacher for 30 years, like I just mentioned. And when I was in school, I was in the 14, 15-year-old kid who was just mainly focused on getting the good marks, clearing the exams, ensuring that I get a good college, and all of those things which are lined up for a 14-15-year-old kid. So I never really got to ask her, to speak to her about what experiences she accumulated, what teachings she got over her professional career, and basically what learnings she has that she wants to give to our generation. And when I was thinking about this project which I had in mind of AEO, and I was brainstorming who I could bring on as a special guest who would want to share their experiences, her name came up very, very quickly in my head, because as I said in the introduction episode, that this podcast is a platform where people around us can share their experiences, learnings, teachings, ambitions, stories, which are such that we individuals, especially of my generation, can draw inspiration from those stories, and we need not look at the conventional role models for inspiration. That is what this podcast aims to be, and that is what I always thought that my professor would be. So with that in mind, I spoke to her, and she was very, very happy to join me on this episode. And like I said before, the remainder of this episode would be in Marathi, and post the break, I will resume conversation with her. For those people who are listening to this and are from Abhinav, this is a major, major trip down memory lane. So you would not want to miss this. This is pure nostalgia, and you would really enjoy this. The first guest on this episode is none other than Mrs. Avanti Bias, who I fondly call Bias Ma'am. With that in mind, let's just get a word from our sponsor, and I'll catch you all after the break. Welcome back. So, like I said in the introduction of this episode, the remainder of this entire episode would be in Marathi. आता मी तुम्हाला ऑलरेडी इंट्रोडक्शन दिलेली आहे की माझ्याबरोबर माझ्या या एपिसोडवर कोण असणार आहे माझ्याबरोबर. इस्पेशली माझ्या जे मित्रमैत्रिणी अभिनवमधले असतील, जे हे ऐकणार आहे, त्यांच्यासाठी एक फार खास व्यक्ती ज्यांनी आपल्याला खूप शिकवलं, ज्या 30 वर्ष शिकवत आहेत, या म्हणजे आपल्या लाडक्या बायस मॅम. बायस मॅम, थँक्यू फर्स्ट ऑफ ऑल जॉईनिंग मी इन दिस एपिसोड. तुमचा खूप खूप आभार, कारण मी जेव्हा सुरू केलं तेव्हा मी प्रचंड नर्वस होतो, आणि तुम्ही लगेच हो म्हणलात, त्याच्यात माझं खूप मला खूप छान वाटलं. सो त्यासाठी पहिलं म्हणजे थँक्यू. थँक्यू रोहन. विशेष म्हणजे तू हा प्रयत्न करतो आहेस, कारण की मी जे तुला काही पाहिलंय ते तू अतिशय मित्रभाषी, कमी बोलणारा, थोडासा स्वतःची अत्यंत बुद्धिमान आहेस, परंतु असं असतानाही उगाच स्वतःची ओळख पुढे पुढे होऊन न दाखवणारा अशा प्रकारचा विद्यार्थी होतास, आणि त्यामुळे हा प्रयत्न तू करतोय, ह्या माध्यमातून तू
सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोयस की खरोखरच अतिशय स्तुत्य अशी बाब आणि त्यामुळे मी तुझं स्वागत करते या सगळ्यामध्ये आणि खरोखरच त्या गोष्टीमध्ये तुला चांगलं यश प्राप्त होईल अशी तुला शुभेच्छा येईल. थँक्यू मॅम, थँक्यू सो मच. एकतर तुम्ही तुम्ही मेन म्हणजे हो म्हणला त्यातच मला अर्ध युद्ध जिंकल्यासारखं झालं, कारण असं अप्रोच करून युजली खूप जण हेझिटंट असतात, पण तुम्ही लगेच हो म्हणला त्यासाठी थँक्यू. मी माझ्या दृष्टीने तर हा माझा बहुमान अशा प्रकारचा माझा एक विद्यार्थी की जो आता सीएच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत शिकतो आहे, छान पुढे जातो आहे आणि असा विद्यार्थी माझी माझ्याशी बोलतोय, संवाद साधतोय, ही माझ्या दृष्टीने खरोखर गौरवाची बाब आहे असं म्हणतो. मॅम यू आर टू काइंड, थँक्यू सो मच. मी तुम्हाला मेन फक्त माझं जे पॉडकास्टचं नाव आहे त्याचं मी एक जस्ट एक्सप्लेनेशन देतो की मी काय करतोय. सो या पॉडकास्टचं नाव आहे AEO विच इज अनेकडोट्स एक्सेप्ट अँड ओरिजिन. सो अनेकडोट म्हणजे एखादा किस्सा, एक्सेप्ट म्हणजे एखादा उतारा आणि ओरिजिन म्हणजे कुठली तरी मूळ कथा. सो माझं या पॉडकास्टचं मेन एम हे आहे की जसं माझ्या पिढीचा आणि अनेक जणांना खूप जास्त सेलिब्रिटी रोल मॉडेल्स किंवा खूप असे जे रेप्युटेड रोल मॉडेल्स असतात तेच हवे असतात, पण आपल्याला माहित नाही की आपल्या आजूबाजूला खूप जण असतात, खूप जण ज्यांच्या वेगळ्या वेगळ्या कथा, स्टोरीज, अँबिशन, एक्सपिरियन्सेस इतके असतात की जे आपण त्यातून शिकू शकतो आणि आपल्याला त्या सेलिब्रिटी रोल मॉडेल्सची गरज नाही. सो या प्लॅटफॉर्मवरती माझं हेच आहे की मी तुमच्यासारख्या लोकांना बोलवणार, तुमचे अनुभव ऐकणार, तुमच्या कथा ऐकणार, त्यातनं आम्हाला प्रेरणा मिळेल ती आम्ही जशी लागेल तशी आम्ही त्यातनं घेऊन आमच्या आयुष्यात ती आणणार बेसिकली. सो मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा, जसं कीपिंग विथ द थीम ऑफ दिस पॉडकास्ट ओरिजिन, मला तुमचा पहिला प्रश्न हा आहे की तुम्हाला शिक्षक बनण्याची मूळ प्रेरणा कुठून मिळाली, तुमची ती मूळ कथा कशी आहे, त्यावर मला तुमचे हे आहे ओरिजिन स्टोरी. अगदी बरोबर, खूप चांगला प्रश्न विचारलायस तुम्ही. मुख्य म्हणजे शिक्षक बनणं किंवा शिक्षक होणं ही अतिशय भाग्याची गोष्ट आहे असं मला वाटतं. फार कमी भाग्यवंतांना ही गोष्ट प्राप्त होते की ते शिक्षक होतात. त्यामुळे माझ्या दृष्टीने अतिशय लहानपणापासून मला जसं समजायला लागलं तेव्हापासून मला एक मनामध्ये सुप्त इच्छा होती की आपण शिक्षक बनावं किंवा आपण शिक्षिका बनावं. परंतु अगदी लहान असताना, अगदी शाळा खेळताना सुद्धा कधी शिक्षिका बनण्याचा योग आला, खेळातली शिक्षिका सुद्धा मी बनू शकले, त्यामुळे ती इच्छा तशीच सुप्त राहिली. पुढे शालेय शिक्षण संपवून कॉलेजमध्ये प्रवेश केल्यानंतर कॉलेजचे वेगवेगळे प्राध्यापक, आमचे मार्गदर्शक यांचं एकूण वक्तृत्व ऐकल्यानंतर पुन्हा एकदा मनात विचार उफाळून यायचा की अरे आपल्यालाही शिक्षिका म्हणून असं शिकवता आलं. परंतु पुढे कॉलेजची लेडीज रिप्रेझेंटेटिव्ह झाली आणि मग असा विचार आला की अरे आपल्याला नेतृत्वाच्या क्षेत्रात काही करता येईल, लिडरशिपमध्ये काही करता येईल, पण तेही जमलं. त्यानंतर मग NCC मध्ये प्रवेश केला आणि चौथ्या वर्षी NCC सिनियर अंडर ऑफिसर. तेव्हा असं वाटलं की आपल्याला भारतीय सैन्यात जाता येईल, IPS बनून देशाची सेवा करता येईल, पोलीस सेवेत दाखल होता येईल, असे अनेक मनामधल्या विचारांची स्थित्यंतर होत गेली, परंतु तेही जमलं. त्यानंतर त्या काळच्या परिस्थितीनुसार म्हणजे 40-42 वर्षापूर्वी ग्रॅज्युएट झाल्यानंतर लगेचच लग्नाचा योग आला आणि घरच्यांनी लग्न करून पाठवून दिले. मग पुढे सासरची माणसं, मुलं, त्यांचं संगोपन, ह्या सगळ्यामध्ये पहिली 10 वर्ष कशी गेली करण्यास. आणि नंतर मात्र एका रिकामा क्षणी असा विचार आला की अरे खरंच आपण लहान असल्यापासून शिक्षक होण्याचं स्वप्न घेऊन बसलेलं आहे, मग आपण आता का नाही ते पूर्ण करू शकतो. आणि हा विचार मनात आल्याबरोबर मी त्याच्यावर काम करायला सुरुवात केली. मी लगेच BEd कॉलेजमध्ये पुढच्याच वर्षी ऍडमिशन घेतली, BEd झाले आणि मग ज्या संस्थेत आदर्श शिक्षण मंडळी नावाची संस्था, ज्या संस्थेच्या BEd कॉलेजमध्ये मी शिकले त्या संस्थेच्या अभिनव शाळेमध्ये लगेचच मला शिक्षिकेची नोकरी मिळाली आणि लहानपणापासून उराशी जपलेलं ते स्वप्न शिक्षिका होण्याचं ते स्वप्न आता प्रत्यक्ष मला पाहायला मिळालं, त्याचा मला खूप आनंद झाला. म्हणजे
आम्ही तर तुमच्या बरोबर तुमचे स्टुडंट असल्यामुळे आम्ही कधी तुम्हाला इतका इन डेप्थ विचारलं सुद्धा नाही. आणि मेन म्हणजे तेव्हा काय 14-15 वर्षाची मुलं, आम्हाला काय आमचे मार्क, आम्हाला चांगलं आमची परीक्षा, आमचे ग्रेड्स, आमचं त्यातच सगळं आयुष्य होतं. सो आम्ही कधी तुम्हाला विचारलं पण नाही की तुमची काय स्टोरी आहे. तर तुम्ही हे सांगितलंय फारच छान. मेन म्हणजे मला ही एक गोष्ट आवडली की लग्नानंतर तुम्ही ठरवलं की बीएडचं ते तुमचं लहानपणीचं स्वप्न 10 वर्षानंतर, लग्नाच्या 10 वर्षानंतर तुम्ही ठरवलं बीएडचं स्वप्न आपण पूरा करायचं. फार छान, फारच छान. आणि सो तुम्ही म्हणला की तुमचं आदर्श शिक्षण मंडळच्या कॉलेजमध्येच तुमचं बीएडचं कोर्स झाला आणि तुम्ही मग अभिनव मध्येच जॉईन झाला. त्याची गंमत मी तुला म्हणलं तसं 10 वर्षाच्या खंडानंतर कॉलेजमध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा थोडीस भांबावल्यासारखं वाटत, भीती वाटत की आपल्याला हे जमेल की नाही, होईल की नाही. परंतु हळूहळू इतरही मैत्रिणी अशाच माझ्यासारख्याच असल्यामुळे हळूहळू वळत गेले, हळूहळू शिकत गेले. कॉलेजच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीजमध्ये अगदी मनापासून भाग घेतला, अगदी वृक्षारोपणापासून ते शाळेच्या गॅदरिंग, कॉलेजच्या गॅदरिंग भाग घेतला, हिरिरीने भाग घेतला, मैत्रिणींबरोबर अभ्यासही केला आणि बी एडची परीक्षा डिस्टिंक्शनमध्ये पास. त्यानंतर त्याहीपेक्षा गोष्ट महत्वाची म्हणजे की त्या वर्षीचा बेस्ट आउटगोईंग स्टुडंट हा पुरस्कारही मला कॉलेजचा मिळाला. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की पुरस्कार वितरणाच्या दिवशीच सुप्रसिद्ध लेखक द. मा. निलाजदार त्यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळाला आणि पुरस्कार वितरणाच्या दिवशीच मला संस्थेच्या अभिनव इंग्रजी माध्यम विद्यालयामध्ये संस्थेने नोकरी सुद्धा दिली. मस्त वा. त्यामुळे मग पुढची वाटचाल सगळी मला करणं अतिशय सोयीचं पडलं, कारण वन ऑफ द बेस्ट स्कूल, अतिशय चांगली शाळा असा आपल्या शाळेचा गौरव आहे अभिनवचा. आणि ह्या शाळेत मला पहिल्यांदाच नोकरी मिळाली याचा मला खूप आनंद. म्हणजे तुमचं असं सोने पे सुहागासारखं झालं की बेस्ट आउट गोईंग स्टुडंट च्या दिवशी, ज्या दिवशी तुम्हाला हे अवॉर्ड मिळालं त्याच दिवशी तुम्हाला नोकरीचं मला लगेच माझी नेमणूक त्यांनी तिथे शाळेमध्ये केली. आणि दुसरा घर म्हणजे 22 ऑगस्ट हा माझा नेमणुकीचा दिवस आहे, म्हणजे कुठेही वर्ष सुरू होताना नाही तर मध्येच ज्या दिवशी पुरस्कार वितरण झालं त्या दिवशी. म्हणजे त्या संस्थेला तुमच्यात असं काहीतरी दिसलं आणि त्यामुळे त्यांनी ठरवलं की दिस स्टुडंट इज टू गुड टू लेट गो टू अ डिफरंट स्कूल. म्हणून त्यांनी ठरवलं की आपण बेस्ट आउटगोइंग स्टुडंटला आपल्या संस्थेमध्ये इनकमिंग करूया. पण फारच छान. म्हणजे आम्हाला हेही माहित नव्हतं, खरंच मी परत आय एम रिपीटिंग मेसेज की आम्हाला कधी हे कोणी आम्हाला विचारायचं सुचलं सुद्धा नाही, कारण आम्ही इतके हे होतो त्यावेळेला. आणि त्यामुळे शिक्षकांना कशा पद्धती कसं विचारायचं असाही कदाचित मनामध्ये. आणि त्यात तुम्ही शिकवायच्या मराठी इंग्रजी माध्यम शाळेत मराठी शिकवलं म्हणजे इट इज एक असा विषय जे लोकांना असं की जाऊ द्या तर तो कंपल्सरी आहे म्हणून करूया त्या पर्स्पेक्टिव्हनी. अगदी बरोबर आहे, अशीच भावना होती त्या काळात. बरोबर बरोबर. तर तुम्ही आता 22 ऑगस्ट कोणत्या साली तुमची नेमणूक झाली? 1988 आणि पहिलं वर्ष माझं म्हणजे पार्ट टाइम काय शाळा सगळं सुरू झालं होतं, शैक्षणिक वर्ष सगळ्या नवीन म्हणजे नेमणुका सगळ्या झालेल्या होत्या. परंतु तू आता म्हणालास तसं काहीतरी त्यांना वाटलं की त्यांनी इमिजिएट मला लगेच विचारलं. त्यामुळे पहिलं वर्ष 88-89 हे मी त्या संस्थेत पार्ट टाइम काम केलं आणि मग त्यानंतर मात्र मला 89 पासून त्यांनी फुल फ्लेज फुल टाइम टीचरची अपॉइंटमेंट दिली आणि नोकरी कायम आहे. बरोबर. म्हणजे तुमची नोकरी ऑफिशियली काय ते परमनंट बेसिसवर 91 मध्ये सुरू झाली. पण 89 मध्ये सुरू झाली. पण तुमचं तुम्ही शिकवणं 88 पासून म्हणजे आता आणि तुम्ही अजूनही शिकवताय. रिटायर झाल्या शाळेत ना, पण तुम्ही तुमचं माझ्या भाषा अभियान माझी एक लँग्वेजची अकॅडमी आहे ज्यामध्ये 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी SSC बोर्डच्या बोर्डला बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मराठी हिंदी आणि इंग्रजी यांचं मार्गदर्शन केलं जातं. तर या संस्थेच्या माध्यमातून मी अजूनही मुलांना शिकवते. आता ऑनलाईन सुरू झालेले आहेत क्लासेस, तेही तंत्रज्ञान मी त्याची ओळख करून घेतली, शिकून घेतलं आणि गेल्या वर्षीपासून ऑनलाईन हे भाषांचे वर्ग. म्हणजे तुम्ही जवळपास आता 33 वर्ष झाली तुम्ही अगदी शिक्षिका आणि तुम्ही शिकवतात हो तुम्ही 3 दशक तुम्ही मुलांना शिकवतात.
तर मला त्यावरनं तुम्हाला एक पुढचा प्रश्न की तुम्ही 3 दशका मुलांना शिकवलेलं आहे, प्रत्येक दशकामधल्या तुम्हाला मुलांमध्ये काय काय बदल दिसला, काय काय बदल जाणवला? अगदी खूप बदल झाला. म्हणजे गेली 30 वर्ष त्याहून जास्त काळ जेव्हा अध्यापन केले तेव्हा असंख्य मुलं अर्थातच हाताखालून गेली, असंख्य मुलं संपर्कात आली. आणि मला सुरुवातीला सांगायला अतिशय आनंद वाटतो की ह्या प्रत्येक मुलांकडून काही ना काहीतरी शिकायला मिळालं. म्हणजे ह्या मुलांनीच खरं तर माझं व्यक्तित्व फुलवलं, मला घडवलं म्हणशील, किंवा मला आत्मनिर्भर बनवलं, माझ्यातला आत्मविश्वास वाढला गेला त्यामुळं. तर त्यामुळे अनेक गोष्टी या मुलांकडून मला पाहायला मिळाल्या, त्यांना पाहून, त्यांच्याकडून शिकून, माझे शिक्षक, माझे सहकारी यांच्याकडूनही मला खूप काही घेऊन जे काही व्यक्तिमत्व माझं जे घडलं पुढे त्याच्यासाठी घडण्यासाठी हातभार त्या सगळ्यांनी मला त्यांचा हातभार मानला. आता या 30 वर्षामध्ये मी जर तुला म्हणलं तर मुलांच्या मध्ये अनेक स्थित्यंतर गेले, ती जवळून पाहिलं. बरोबर, जवळून पाहायला मिळाली. यामध्ये माझं एक ऑब्झर्वेशन ज्याला आपण म्हणू निरीक्षण असं आहे की 30 वर्षापूर्वीचे जे विद्यार्थी जे हाताकडून गेले किंवा ज्यांना ज्यांच्या बाबतीत आपण त्यांचे जे संपर्कात आले ते विद्यार्थी खरं तर तेही बुद्धिमान आहे, हुशार होते, सगळं काही होतं. पण असं जरी असलं तरी थोडस आपण म्हणून कमी बोलणारे, मित्तभाषी, शिक्षकांविषयी आदर बाळगणारे, गुरुनिष्ठा पाळणारे, शिक्षक सांगतायत ना मग त्याप्रमाणे अगदी ते सांगतात तसं त्या बरहुकूम पुढे जात, असे विद्यार्थी अनुभवायला मिळाले, असे विद्यार्थी पाहिले. म्हणजे म्हणायचं नाही, अजूनही जर ते विद्यार्थी भेटले तर ती जाणीव होते ते तसेच आहे, अजूनही ते तसेच आहे. आता 30 वर्षापूर्वीचे विद्यार्थी म्हणजे जवळजवळ ते आता 45 वर्षाच्या घरात, बरोबर, अगदी प्रपंचात आहे, संसार करताय, सगळं करताय. परंतु असं असलं तरी शिक्षकांविषयी वाटणारी एक आदरयुक्त भीती किंवा एक रिस्पेक्ट किंवा एक मान किंवा एक निष्ठा ती अजूनही त्यांच्यामध्ये प्रतीत होते. मी यासाठी तुला एक उदाहरण अगदी नक्की सांगेन. एक घडलेली घटना आता 3-4 दिवसापूर्वी, महेश काळे आपल्या अभिनवचा आमचाच विद्यार्थी, 91-92 बॅचचा विद्यार्थी त्यावेळेला शाळेत असतानाचा, आता तो एक प्रतिथयश गायक बनलेला आहे, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आहे, अमेरिकेमध्ये स्वतःची गाण्याची अकॅडमी तो चालवतो आहे आणि ठिकठिकाणी त्याचे कार्यक्रम होत आहेत, सगळ्यांना माहिती म्हणजे पूर्ण परिचित झालेले आहेत. तर परवा काही कारणाने त्याच्याकडे जाण्याचा योग आला आणि आश्चर्य वाटेल तुला रोहन की त्याने मला पाहिल्या तो चक्कर उभा राहिला आणि त्याने मला बोलली. पत्नी आमचीच विद्यार्थिनी अभिनवची पूर्वा, ती पण अमेरिकेत आहे, स्वतःचा व्यवसाय करते आहे, छान काम करते आहे. तर तिने सुद्धा येऊन नमस्कार केला, दोघेही समोर बसले आणि अगदी शाळेत असताना कशी मुलं पाहिलेली होती तशीच तेवढ्याच निरागसपणे, तेवढ्याच निष्पापणे, तेवढ्याच मोकळेपणाने की शिक्षक आपल्याला भेटायला आले त्याचा आनंद, त्यांच्याशी बोलणं, हे सगळा अनुभव पाहायला मिळाला आणि खूप आनंद वाटला की अरे ही मुलं अशी आहे. त्यानंतरची पुढची जी 10 वर्ष गेली त्यामध्ये मुलांमध्ये थोडासा फरक दिसून आला. त्यामध्ये मुलांची थोडीशी ऑफकोर्स मुलं बुद्धिमानच आहेत, जसजशा पिढ्या पुढे सरकत गेल्यात तसतसं बुद्धिमत्तेची जी पातळी आहे ती खूप उंच आहे मुलांची, याबद्दल वाद नाही, अशीच मुलं सगळी संपर्कात आली. परंतु असं जरी असलं तरी त्यांना त्याची जाणीव आहे, त्यांना माहिती आहे की मी किती हुशार आहे. त्यांना भरपूर काही नॉलेज ते मिळवायचा प्रयत्न करतात, जनरल नॉलेज त्यांच्याकडे आहे, आधुनिक टेक्नॉलॉजीचा थोडासा वापर ते त्या काळात नंतरच्या दशकामध्ये करून प्रयत्नपूर्वक काम करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. तरीही पण त्या काळामध्ये शिक्षकांविषयीचं प्रेम अगदी भीती नाही किंवा अगदी खूप काही रिस्पेक्ट नाही, परंतु शिक्षकांविषयीचं प्रेम, विशेषतः शालेय शिक्षकांविषयीचं हे ओतप्रोत भरलेलं दिसून येतं. परंतु तरीही स्वतःची मतं मांडण्याचं धाडस त्यांच्यामध्ये आहे. ते मोकळेपणाने बोलत होते, मोकळेपणाने आपली मतं मांडत होते. अशी नंतरच्या दुसऱ्या
दशकामध्ये हे बदल थोडेसे. आणि आता अलीकडचे विद्यार्थी जर तुम्ही म्हणशील तर खरोखर म्हणजे एकूणच त्यांची संपूर्ण सगळी रीच पाहिल्यानंतर अवाक आहे, आश्चर्यचकित व्हायला होतं की प्रचंड बुद्धिमान आहे. पुन्हा त्यांच्याकडे ज्ञान मिळवण्याची असंख्य साधनं आहेत, आधुनिक टेक्नॉलॉजीशी ते जोडलेच गेलेले आहेत. एका क्लिकच्या सहाय्याने संपूर्ण ज्ञान मांडणं त्यांच्यापुढे खुलं आहे आणि त्याचा ते पुढे खूप अपकर्षण दिसतो. म्हणजे आता तुझ्याच उदाहरणावरून घेतलं तर पाहा ना, की तुला जे काही काही करायचं होतं लहानपणी तुला वाटत होतं की काहीतरी मलाही सगळ्यांशी संवाद साधा, तर तू आज या माध्यमात स्वतःच काहीतरी निर्माण करून आज येतो प्रयत्न. तर ही जी वृत्ती आहे मुलांची ती मात्र दिवसेंदिवस वाढत गेली आणि छान वाटतंय त्यांच्याकडे बघून, त्यांची हुशारी बघून, त्यांची स्वतंत्र मतं बघून हे सगळं आनंद वाटतोय. पण तरीही मला एक कुठेतरी असं वाटतं की त्यांना थोडक्या परिश्रमात खूप काही पाहिजे आणि त्यांच्या पुढे जे कोणी रोल मॉडेल ज्याला तुम्ही म्हणता किंवा कोणी आयडॉल जे म्हणता ते एकदम स्वप्न बघतानाच त्यांनी एकदम उच्च दर्जाचं असं पाहिलेलं आहे आणि त्यासाठी ते झटताना दिसतात. परंतु त्यांच्या हे लक्षात येत नाही की आपल्या आजूबाजूला सुद्धा अनेक रोल मॉडेल आपण बघू शकतो, आपण इतरही भरपूर काही काम करू शकतो आणि हळूहळू आपण वर जाऊ शकतो. इतक्या चटकन प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळत नाही याची कुठेतरी थोडीशी त्यांना जाणीव अजून जाते. आणि आणखीन एक गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते की थोडीशी त्या काळ पहिल्या दशकांमध्ये शिक्षकाविषयी असणारा रिस्पेक्ट, थोडीशी भीती, थोडी निष्ठा ही कुठेतरी मला थोडीशी त्यामध्ये कमतरता जाणवते की घरातल्या मोठ्यांबद्दल, आपल्या आजी आजोबाबद्दल जो काही एक रिस्पेक्ट आदर पाहिजे, ओतप्रोत भरलेला आदर पाहिजे, तर तो थोडे कुठेतरी हरवलाय असं मला अगदी म्हणजे खेदानी हे नमूद करायचं. तर हे सगळे बदल मी म्हणजे बघत आलेली आहे. अजूनही बदल पुढेही दिसत आहेत ती गोष्ट वेगळी, पण गेल्या 30 वर्षातले हे बदल मात्र मला जाणवण्याचे दिसून. म्हणजे मग एक मी थोडासा याच तुम्ही बोलला त्यावरती विचारावं असं वाटतं की तुम्हाला असं वाटतं का की प्रत्येक दशकात जसे बदल होत गेले टेक्नॉलॉजी वाईज ते जसे जसे मुलांच्या जवळ येत गेले तसं तसे मुलांमध्ये तुम्ही म्हटलं तसं की फॅमिली बद्दलचं आदर, एल्डर्स, टीचर्स या सगळ्यांबद्दलचं आदर आणि मान कमी कमी होत गेलं का? कारण असं वाटायला लागलं का की या टेक्नॉलॉजीमुळे जे टीचर मला खूप वेळ लावून सांगतात ते मला चटकन कळतं, त्यामुळे मग त्या व्यक्तीबद्दलचा थोडासा मान कमी होणं, या तुम्ही टेक्नॉलॉजीला दोष देऊ शकाल का कोणत्या याला तुम्ही दोष देऊ? नाही, टेक्नॉलॉजीला मी अजिबात दोष देणार. कारण कसं आहे, आता त्याच टेक्नॉलॉजीचा मी सध्या वापर करते आणि मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. पण ज्या अवस्थेत आता आहोत, ज्या पॅन्डेमिकमध्ये आपण आहोत, त्यामध्ये ह्या टेक्नॉलॉजीचा खूप उपयोग होताना दिसतो. त्यामुळे दोष टेक्नॉलॉजीचा नाही, परंतु मुलांच्या हे लक्षात येत नाही की शेवटी ते आभासी, हे आभासी गरज टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान किंवा जे काही मुलं नवीन शिकतायत हे सगळं आभासी आहे. शेवटी खरं काय आहे, वास्तव काय याचा विद्यार्थ्यांनी विचार करायला लागला. आणि त्यामुळं जरी याच्यातनं टेक्नॉलॉजीतून तुम्हाला अगदी हल्ली हे कितीतरी ॲप्स वेगवेगळे बायजूज अमुक हे कितीतरी निघालेले आहेत त्याच्या सहाय्याने शिकू शकतात मुलं, नाही असं, परंतु शेवटी हाडा मासाचा शिक्षक ज्याला आपल्याबद्दल प्रेम आहे, ज्याला आपल्याबद्दल आपण काहीतरी व्हावं असं वाटतं, त्याची सदिच्छा आपण त्याच्याविषयी त्याचं महत्व कधीही कमी होतं. आणि हे या नवीन पिढीने थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे की खऱ्या शिक्षकाचं महत्व हे कधीही कमी होणार नाही, कितीही टेक्नॉलॉजी पुढे गेली तरीही. खरं आहे, आम्हाला सुद्धा हे रिअलाइज होत, माझ्या सुद्धा प्रिपरेशन मध्ये, मी सीए करतोय त्याच्या माझ्या प्रिपरेशन मध्ये सुद्धा मी लॅपटॉप वरती जितके क्लासेस केले की कधी कधी इवन दो ते लेक्चर्स रेकॉर्डेड असायचे पण ते काय म्हणतात फिजिकल प्रेझेन्स आणि तो एक कनेक्ट नसायचा हे जाणवायचं आणि त्याच्यानी प्रिपरेशन मध्ये फरक खूप जाणवला, मलाच प्रिपेअर करतो.
ही कमतरता कायम म्हणजे त्याची आणि टेक्नॉलॉजीची तशी तुलनाच होऊ शकते. त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे या नवीन पिढीने हे लक्षात घेतलं. तुम्ही जरूर वापर करा नाही असं नाही, परंतु शिक्षकाला त्याचं स्थान त्याचा मान तुम्ही द्या. मॅम मला पुढचा एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या प्रोफेशनल करिअरमध्ये तुम्हाला असे काय अनुभव आले की जे तुम्हाला खूप जास्त शिकवून गेले तुम्ही दुसऱ्यांना शिकवण्याच्या आधी, असे कोणते अनुभव आले? कितीतरी अनुभव. विशेषतः मी म्हणलं तसं की गेल्या म्हणजे एक 20 वर्षापूर्वी जे मी विद्यार्थी पाहिले किंवा ज्या विद्यार्थ्यांना जे विद्यार्थी संपर्कात आले त्या विद्यार्थ्यांकडून खूप काही अनुभवातून शिकायला. पहिली गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांची अतिशय निरागस अशी वृत्ती, त्यांची निरपेक्ष निरागस निष्पाप अशी वृत्ती, ती काही मनात नसते. ही शालेय विद्यार्थी सगळे आता काम गेल्यामुळे तो मुलांचा भाव हा खूप काही शिकतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यातील कमालीची एकजूट, ही मुलं सगळी एकत्र एकमेकांना मदत करण्याची त्यांची वृत्ती, अगदी एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ह्या वृत्तीला ही मुलं जागतात. आणि त्यामुळं असे अनेक अनुभव मला शिकवत असताना किंवा अध्यापन करताना असे अनेक वेळा अनुभव आले की त्याच्यातून मलाच काहीतरी शिकायला. विशेष एक गोष्ट नक्की मला सांगायची या ठिकाणी सांगायची आहे की 97-98 बॅच 10th आली, क्लास टीचर मी, मुलांचा शेवटचा दिवस शाळेचा, मुलं अतिशय म्हणजे अनेक संमिश्र भावनांनी युक्त अशी, एकीकडं वाईट वाटतं शाळा सोडायचं, एकीकडं चला निघालो सुटलो शाळेत. आणि त्या दिवशी मुलांनी खूप काही दंगा केला, खूप दंगा केला, आणि नुसता दंगा करून मुलं थांबली तर त्यातल्या 8-10 मुलांनी शाळेमध्ये खूप अस्वच्छ कागदाचे कपटे फेकणं, गोळे एकमेकांना मारणं, शाई एकमेकांना मारणं, तर त्यांच्या आता तुम्ही त्याच्यातून गेला आहेस त्यामुळे तुलाही कल्पना आहे, टी शर्ट्स वगैरे वेगवेगळी काढणं, हे करणं, शाळा शाई सांडणं, कोल्ड ड्रिंक्स मधल्या सुट्टीमध्ये घेऊन त्याचा त्यांनी सेलिब्रेशन असं हे सगळं असंख्य काही गेस्ट केलं. ती 8-10 मुलं होती त्या वर्गात, पण त्यांनी खूप काही हे केलं अस्वच्छ पाहिजे. हे जेव्हा आमच्या लक्षात आलं प्रिन्सिपलच्या शिक्षकांच्या, तेव्हा अर्थातच क्लास टीचर या नात्याने जबाबदारी ती माझ्याकडे, मी वर्गात गेले आणि ती 8-10 मुलांना उभं केलं किंवा काय का तुम्ही केलं कसं केलं का केलं वगैरे. त्या मुलांनी चूक मानली, त्यांना शिक्षा दिली. काय शिक्षा दिली? की पुढचे 2 वर्गात न थांबता सगळा परिसर जसं पहिलं होतं तसं झालं. आता पुढची गंमत पहा की ती केवळ 8-10 मुलांना खरं तर ही शिक्षा दिलेली होती, परंतु सगळ्या वर्गानं ती ऍज अ चॅलेंज. मुलांनी रिक्वेस्ट केली की मॅम प्लीज आमचे मित्र आहेत ते आम्हाला पण करू, आम्हीही त्यांच्यामध्ये. आणि खरोखरच रोहन आश्चर्य वाटेल की पुढचे 2 ती मुलं वेड्यासारखी राहतात, लिटरली वेड्यासारखी. त्यांनी अख्खी शाळा चकाचक धुवून काढली, सगळं पाणी टाकून अमुक करून ते करून बागेला सगळं त्याची स्वच्छता करून तिथला पालापाचोळा म्हणजे जे त्यांनी केलं नव्हतं ते सुद्धा त्यांनी हे केलं. आणि अक्षरशः 2 शाळेचा अख्खं रुपड बघ. मग याच्यातून मी मला खूप काही शिकायला मिळालं की अरे ही थोडीशी मुलं आहे पण यांच्यात एक्झिट आपल्या मित्रांसाठी काम करण्याची वृत्ती आहे, सगळ्यांनी मिळून ती शिक्षा मानण्याची वृत्ती आहे. अख्ख्या अख्ख्या वर्गाने माफी पत्र दिलं शाळेला की याच्या पुढे असं करणार नाही, म्हणजे जरी त्या 8-10 मुलांनी केलं तरी माफी पत्र अख्ख्या वर्गाने आणि अगदी मनापासून माफी. त्यामुळं ती बॅच तो वर्ग मी विसरू नये. तर त्यामुळं अशा या संबंध या इतक्या वर्षाच्या अध्यापनामध्ये मी मगाश म्हणतो खूप काही घडवलं, खूप शिकायला मिळालं, आणि एकमेकांबद्दलचा विचार करणं, सहसंवेदना ज्याला आपण म्हणतो, सद्भाव इतरांबद्दल बाळगणं, हे सगळं मला अनुभवायला मिळालं आणि त्याच्यातूनच माझं व्यक्तिमत्व सुद्धा समृद्ध होण्यासाठी त्याचा उपयोग. वा, म्हणजे हे इनफॅक्ट खूप आश्चर्य
आश्चर्यदायक आहे की तुम्ही शिक्षिका असून तुम्हाला तुमच्या शिष्यांनीच खूप जास्त शिकवलं. अगदी. आणि मला हे नमूद करताना अतिशय आनंद वाटतो, हे सांगताना सुद्धा मला छान वाटत की कायम कुणाकडूनही जर काही शिकायला मिळत असेल तर ते जरूर घ्यावं, जरूर शिकावं, काही बिघडत नाही आणि काहीही फरक पडत नाही, आपल्याला त्याचा उपयोग. म्हणजे तुम्ही लिटरली या माझ्या पॉडकास्टच्या थीम मध्येच राहून की कोणत्याही तुम्ही शिक्षकाचा किंवा तुमच्या सिनियर शिक्षकाचं नाव न घेता तुमच्या ज्युनियर्स तुमच्या स्टुडंटची नावं घेऊनच म्हणलात की तेच तुमचं रोल मॉडेल. म्हणजे इनफॅक्ट हे मी माझी जी आयडिया आहे याच्यात ही कुठे ना कुठे तरी खरी आहे हे मला याचं हे मिळालं. मी बरोबर आहे, उपक्रम सुरू केला बरोबर अतिशय स्तुत्य असा उपक्रम की प्रत्येकाकडून काही ना काहीतरी शिकतात येतात आणि ते वापरता आलं पाहिजे. बरोबर. आज मी गेली 30 वर्ष यानुसारच मी पुढे मोठी अर्थात मी माझं एम ए शिक्षण केलं, एम एड झालं पुढे, पण शाळेमध्ये असतानाच या मुलांकडूनच प्रेरणा आली, अभ्यास करून पुढे शिक्षणही माझं मी पुढे पूर्ण केलं. म्हणजे तुम्ही तुमची लहानपणाची जी जे स्वप्न होतं ती शिक्षिका होण्याचं ते करून सुद्धा तुम्ही पुढे एम ए आणि एम एड शिकवून घेतलं, हे सुद्धा फार कौतुक करण्यासारखी ही गोष्ट आहे. की युजली टीचर्स कसे त्यांना एकदा ते सेट लाईफ मिळाली, सेट जॉब दिसला की मग ते त्यातच करून पुढे काही शिकायची गरज नाही किंवा आपल्याला काही नवं शिकायची गरज आहे हे पण आजकालच्या प्रोफेसर्स मध्ये दिसत नाही. तर मॅम मला विचारायचं वाटतं तुम्ही कसं तुम्ही थोडं शिकला अजून शिक्षिका होण्याच्या नंतर सुद्धा, तर मॅम तुमच्या मते एक चांगला शिक्षक कोण असतो? अगदी चांगलाच प्रश्न विचारला असतो हा. मी मगाशी म्हणलं तसं की भाग्यवंताला ही संधी लागते शिक्षक. बरोबर. मुख्य म्हणजे शिक्षकानं सदैव ज्ञान पिपासू असलं पाहिजे. ज्ञान आत्मसात कुठल्याही पातळीवरच कुणाकडूनही मिळणार नाही, हे आत्मसात करण्याची त्याची अशी वृत्ती असायला की जिथं जिथं जे जे काही मिळेल ते घेणं, माहिती करून घेणं, मग त्याला आधुनिक तंत्रज्ञान असेल, इतर अनेक गोष्टी आहेत, ज्ञान मिळवण्याचं वाचन असेल, रिडिंग असेल, ह्या सगळ्याचा अवलंब त्याने केला पाहिजे आणि तो सदैव ज्ञान मिळवत राहणारा असला पाहिजे, हा एक भाग. दुसरा भाग म्हणजे आपल्याजवळ असलेलं ज्ञान कुठेही हातच राखून न ठेवता आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचवण्याची क्षमता त्यांनी बाळगली आणि हे ज्ञान देताना त्यांना विद्यार्थ्यांचा मित्र बनला पाहिजे, विद्यार्थ्यांविषयी रिस्पेक्ट बाळगला पाहिजे, आपल्या बरोबर घेऊन त्याला विद्यार्थ्यांना त्याला पुढे नेता आला पाहिजे, आपण जो विषय शिकवतो त्याची त्याला गोडी लावली विद्यार्थ्याला, त्याच्यात सखोल जाऊन त्याच्यापर्यंत पोचण्याची युक्ती त्यानं धारण करावी, त्यासाठी तो आधी तो स्वतः व्यासंगी पाहिजे, आपल्या विषयातला जितकं जास्तीत जास्त घेता येईल तितकं घेऊन त्यांनी ते इम्प्लिमेंट करून मुलांना शिकवलं पाहिजे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे हा सहृदय असा, शिक्षक हा नेहमी सहृदय असा. प्रत्येक मूल हे एका कपॅसिटीचं नसतं, आपली हाताची बोट सुद्धा सारखी नाही ते, त्यामुळे प्रत्येकाच्या कपॅसिटीज वेगवेगळ्या आहेत, मग त्याचा अभ्यास करून त्यांना त्यांच्या कपॅसिटी प्रमाणे त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि मुलांना जास्तीत जास्त जितकं काही त्यांच्यासाठी करता येईल तितकं केलं, आपली शाळा, आपली संस्था, आपले सहकारी शिक्षक आणि अर्थातच इतर कर्मचारी आणि अर्थातच आपले विद्यार्थी, त्या सगळ्यांविषयी त्याच्या मनामध्ये सहृदय, त्याच्या मनामध्ये रिस्पेक्ट, आपण जे काम करतोय त्याचा त्याला अभिमान वाटला की अरे मी एक शिक्षक आहे याचा त्याला नक्की अभिमान वाटला पाहिजे आणि असं जर त्यांनी केलं तरच तो मग जे काही काम करेल ते उत्कृष्ट होऊ शकेल, ते विद्यार्थ्यांचा तो लाडका होईल, त्याचा अध्यापन सुरेख होईल आणि एकूणच एक चांगला शिक्षक म्हणून त्याची सगळीकडे ख्याती व्हायला वेळ आहे. परंतु हे गुण शिक्षकांनी नक्की अंगी बाळगले पाहिजे, विशेष म्हणजे शेवटपर्यंत त्यांनी विद्यार्थी राहिले. बरोबर. त्यांना विद्यार्थी राहिलं पाहिजे, त्यांना सतत काहीतरी शिकत राहिलं, आधुनिक तंत्रज्ञानाशी दोस्ती केली पाहिजे,
त्याचा वापर करून त्याने आपलं अध्यापन इम्प्लिमेंट केलं पाहिजे मुलांसमोर, कारण मुलं आधुनिक तंत्रज्ञानाचे मित्र आहेत, त्यामुळं त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग हा आहे, तर त्याचा वापर केला पाहिजे. वेगवेगळ्या नवीन कितीतरी आता तुम्हालाही माहिती आहे की कितीतरी तंत्र आलेली आहे, स्लाइड्स तयार करणं, कितीतरी आपण गोष्टी पाहतो, तर हे सगळ्याचा त्यांनी वापर केला पाहिजे आणि आपलं अध्यापन कसं जास्तीत जास्त चांगलं करता येईल हा प्रयत्न नक्कीच. म्हणजे एक जे तुम्ही वाक्य बोललात ते फार स्टँडर्ड होतं की शिक्षकांनी सुद्धा शेवटपर्यंत विद्यार्थी राहिलाच पाहिजे, असायलाच पाहिजे, तरच तो शिक्षक म्हणून घ्यायला येईल. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही का की ज्या दिवशी शिक्षक ठरवतो की मी आजपासून विद्यार्थी नाही त्या दिवसापासून तो शिक्षक पण बनत राहत नाही, त्यामुळे हे कायम लक्ष. आणि खरे जे शिक्षक आहे जे आम्ही काही लोकांनी पाहिलेले ते ह्याच प्रकारचे, स्वतः अभ्यास करून स्वतः काहीतरी आणि काही नवीन वाचलं नवीन ऐकलं की आपल्या मुलांशी शेअर करून त्यांच्याशी बोलून असे शिक्षक, भलेही ते त्या काय चौकोनी पुस्तकातलं नसलं, नाही अर्थातच पुस्तकाच्या बाहेर जाऊन चौकटी बाहेरचं ज्ञान त्या मुलांना देतात. केवळ अभ्यासक्रम पूर्ण करणं किंवा केवळ पाठ्यक्रम पूर्ण करणं हे त्यांनी ही जिद्द नाही बाळगली, तर त्याच्या पलीकडे जाऊन मुलांना काय आपल्याला देता येईल काय शिकवता येईल याचा कायम त्यांनी विचार केला. मग हे करताना त्याला उत्तम निवेदन पाहिजे, उत्तम वक्तृत्व पाहिजे, काही वेळेला उत्तम नाट्यीकरण करून सुद्धा चांगलं शिकवता येतं मुलांपर्यंत पोहोचता येतं, तर अशा या सगळ्या ज्या बाबी आहेत या त्यांनी लक्षात घेतल्या पाहिजे आणि त्यानुसार अध्यापनाचा वापर. म्हणजे शिक्षक सुद्धा इव्हॉल्व्ह होत गेला पाहिजे म्हणजे पाहिजे, निश्चितच पाहिजे. मॅम तुम्ही आता म्हणला की शिक्षकांनी पण इव्हॉल्व्ह होत गेलं पाहिजे, पण आता आपण मगाशी बोललो की आत्ता माझी पिढी जी आत्ता आहे आम्ही प्रचंड वेगळ्या याच्यातनं जातोय, आत्ता जग पण वेगळं आहे, या कोविडचं या पॅन्डेमिक जगातनं आपण सगळेच जण चाललोय, तर या आजच्या पिढीतल्या विद्यार्थ्यांबद्दल तुमचं प्रामाणिक मत काय आहे? आजचा विद्यार्थी पाहिल्यानंतर मी मगाशी म्हणत असे खरोखर आश्चर्य, विद्यार्थी बुद्धिमान तर आहेच हुशार तर आहेच आणि मुख्य म्हणजे काय आहे त्यांच्या समोर अनेक गोष्टी आहेत, त्यामुळं ही मुलं अष्टावधानी एकच करत बसत नाहीत. आता तू स्वतः वास्तविक सीए करतोस पण तू असा असून सुद्धा या माध्यमातून म्हणजे काहीतरी वेगळं करण्याची, शिक्षणा व्यतिरिक्त काहीतरी वेगळं करण्याची त्यांची वृत्ती, मग कुणी खेळात असेल, कुणी आणखी टेक्नॉलॉजीमध्ये काही करत असेल, कुणी काहीतरी नवीन क्रिएट करतंय, नवनिर्मिती करतात म्हणजे, अशा अनेक गोष्टी ही मुलं करतायत नाही असं नाही. आणि एकूणच आपण काय करतोय याची त्यांना जाणीव आहे, त्यामुळं त्यातलं सखोल ज्ञान मिळवून ते पुढे जातात. मुख्य म्हणजे आणखीन एक गोष्ट अशी की ही मुलं फोकस, यांना माहिती आहे की मी पुढं काय करायचं, हे यांचं ठरलेलं आहे करिअरमध्ये मी काय, आणि मग ते जर त्यांना ते जर करायचं असेल, उदाहरणार्थ तुला सीए बनायचं, तर हे शाळेपासूनचं पाहिलेलं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी ती मुलं आत्तापासूनच प्रयत्नशील. हे वेगळं पण मला आधीच्या मुलांमध्ये ह्या मुलांमध्ये सुद्धा झालं की त्यांना माहिती मी काय करायचं, मला IPS व्हायचंय, मला IIT मध्ये जायचंय, तर मला करायचंय काय, आत्तापासूनच मला त्याचं कोचिंग, आत्तापासूनच मला काहीतरी घेतलं पाहिजे, केलं पाहिजे, शिकलं पाहिजे, वाचलं पाहिजे, याची त्यांना पूर्णपणे जाणीव, त्यांची स्वतःची मतं ठरलेली आहे आणि ती मतं मांडण्याची निर्भीडता त्यांची निर्भय आहे, आई वडिलांशी सुद्धा ती त्या पद्धतीनं सांगून स्वतःचं मत किंवा स्वतःचं म्हणणं कसं योग्य आहे हे ते ठामपणे सांगू शकतो. चूक असो वा बरोबर, असो वा बरोबर, याबद्दल वाद नाही. फक्त यामध्ये एक गोष्ट आहे की काही वेळेला मग मोठ्यांचा स्नेह त्यांचा उपदेश हा सुद्धा उपयुक्त ठरू शकतो हे कुठेतरी लक्षात त्यांनी घेतलं पाहिजे आणि त्यानुसार ते जे करतायत ते चुकीचं काही नाहीच आहे, तर त्याप्रमाणे त्यांनी त्यांचा मार्ग नक्की पुढे नेला पाहिजे. टेक्नॉलॉजी त्यांच्या बरोबर आहे, सगळं त्यांच्या बरोबर आहे, पण त्यातलं ज्ञान त्यांना अवगत आहे, स्वतःच स्वतः कमवणे इतकं त्यांनी म्हणजे
ज्ञान मिळवणं इतपत त्यांची हे झालेली तयारी झालेली, पण त्याचा सगळ्याचा त्यांनी उपयोग करून घेतला आणि जे काही स्वतःचं स्वप्न आहे करिअर बाबतीत ते त्यांनी पूर्ण करावं असं मनापासून. मॅम, आता मी म्हणलं तसं आपलं कोविडचं वातावरण चाललंय आणि कोविडच्या वातावरणातनं कोविडचा मुलांच्या कोचिंग वरती तर आपण इम्पॅक्ट बघितलंय की सगळं ऑनलाईन झालंय, सगळंच रिमोट झालंय, फिजिकल टच, ह्युमन प्रेझेन्स तो काही तो खूप कमी झालाय. तर यातनं तुम्हाला ऍज अ प्रोफेसर एक शिक्षिका म्हणून तुम्हाला कोविडने काय शिकवलं, हा माझा एक तुम्हाला शेवटचा प्रश्न. या कोविडने मलाच फक्त नाही शिकवलं, अख्ख्या जगाला शिकवलं. कारण गेली 1.5 वर्ष त्यामुळे अधिक काळ आपण ह्या जागतिक संकटाशी सामना करतो, तोंड देतो आहोत, त्यानंतर त्याला सामोरं जातो आहोत. हे जे कोरोनाचं संकट आहे त्या जणू ते आपल्या पुढे आ वाचून सांगत आणि त्याचे अनेक परिणाम आपण अक्षरशः म्हणजे भोगतो आहोत असं म्हणलं तरी हरकत नाही. शाळा कॉलेजेस बंद आहेत, शैक्षणिक संस्था बंद आहेत, सभागृह बंद आहे, थिएटर बंद आहे, नाट्यगृह बंद आहे, मंदिर बंद आहे, सगळं क्लोज आहे, मॉल बंद आहे, छोटे छोटे उद्योग हे सगळे रसातळाला गेले आहेत. एकूणच सगळी अर्थव्यवस्था, समाज व्यवस्था ही सगळी बिघडलेली आहे असं आपल्या लक्षात येतं. त्यामुळं या सगळ्या पॅन्डेमिक मधून आपण एक पहिली गोष्ट अशी शिकायची की स्वतःच्या आरोग्याची पूर्ण काळजी, व्यायाम करणं, व्यायामातलं सातत्य राखणं, मानसिक बळ आपण जे म्हणतो ते मिळवणं, त्यानंतर जे काही नॉर्म्स त्यांनी आपल्याला घालून दिले की बुवा तुम्ही हे लाव, मास्क लाव, ते लावणं, कायम सदैव हाताची स्वच्छता ठेवणं, अंतर ठेवणं, घराबाहेर न पडणं, पहिली आवश्यकतेसाठी कुठंच बाहेर पडणं, कुठेही भटकायला, हिंडायला, फिरायला न जाणं, हे जे काही नॉर्म्स आपल्याला घालून कळले त्याचं पुरेपूर पालन आपण केलं पाहिजे, हे आपण शिकलं पाहिजे त्याच्यातून. त्यानंतर या कोविडशी सामना करण्यासाठी अनेक कोविड योद्धे प्रयत्न करतात, त्यामध्ये डॉक्टर असतील, नर्सेस असतील, तर कामगार, सफाई कामगार असतील, सगळे समाजसेवक असतील, इव्हन शासन सुद्धा आपल्या परीनं याच्यातून मदत करण्याचा प्रयत्न करतो. तर यामध्ये आपणही आपला थोडासा खालीचा वाटा आपणही उचलला पाहिजे असं मला वाटतं की सगळा देश, सगळं जग संकटात असताना आपण स्थितप्रज्ञासारखं नुसतं बसून बघत राहणं हे योग्य नाही. तर आपल्या परीनं जसं जमेल, जसं होईल तशी मदत त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. आणि या कोविड संकटातून सगळ्यांना, आपल्या सगळ्या सगळ्यांना बाहेर किती आपण लवकरात लवकर येऊ हा प्रयत्न केला. त्यानंतर यामध्ये माणुसकी, मानवता, सहृदयता, सद्भावना या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव असा, त्या गोष्टी या कोविडमुळे शिकायला. आणखीन एक गोष्ट फार महत्वाची शिकायला मिळाली ती म्हणजे की अत्यंत कमी गरजांमध्ये आपण उत्तम राहू शकतो, बरोबर, आपण आनंदाने राहू शकतो, ही समाधानी वृत्ती आता आपण वाढतो. मोठमोठ्या गप्पा, मोठमोठी स्वप्न, मोठमोठ्या हे उडाशी बाळगायला हरकत नाही, परंतु त्याच्याच मागे धावण्यापेक्षा साधी निरामय आयुष्य, जीवनशैली आपण अंगीकारली पाहिजे आणि त्या पद्धतीनं कमीत कमी गरजांमध्ये कसं उत्तम राहता येईल हा वस्तुपाठ या कोविडने आपल्याला दिलेला आहे. कारण की सगळेच संकटात आहे, आपल्यापेक्षा जे आणखी कोलमडलेले आहेत, जे आणखी असा कळायला गेलेले आहेत, त्यांच्यासाठी सद्भावनेतून विचार केला, त्यांना मदत केली पाहिजे. या सगळ्या गोष्टी खूप खूप काही शिकवून गेल्या या कोविडमुळे आणि त्याचा मनावर खरोखरच परिणाम झाला. तर या नवीन पिढीने, तुमच्यासारख्या तरुण पिढीनं सुद्धा या गोष्टी, तुम्ही त्याच्यातून जात आहात, त्या गोष्टी नक्की लक्षात ठेवल्या पाहिजे आणि त्याप्रमाणे आपलं असं जे वर्तन आहे ठेवलं पाहिजे असं. फारच छान मॅम. मेन म्हणजे तुम्ही आम्हाला कोविडचं एक जी वस्तुस्थिती आम्ही
आमच्या ह्याच्यातनं विसरून जात आहोत कधी कधी की काय काय चाललं आहे जगामध्ये आणि आपण आपल्या स्वतःच्या ह्याच्यात राहून चालणार नाही. हा जो तुमचा संदेश आहे हा खूपच चांगला आणि महत्वाचा आमच्यासाठी आहे. हा आत्ताचा आपलं जी चर्चा झाली आतनं माझं परत हेच की मला उगाच दुसरीकडे जाऊन रोल मॉडेल शोधायची गरज नाही. तुमच्यासारखे जर इतके व्यक्ती इतके चांगली लोक आहेत आजूबाजूला की आम्हाला दुसरीकडे जायची खरंच गरज नाही. आणि मेन म्हणजे तुम्ही परत मी म्हणलं तसं की तुम्ही मला याला संधी दिली यासाठी एकतर माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद, तुमचे खूप खूप आभार आणि तुम्ही अगदी लगेचच होकार दिला याबद्दल माझं थँक्यू. असं नाही, तू एका तुझ्या शालेय शिक्षकेचा ह्या तुझ्या प्रोजेक्टसाठी विचार केलास हीच याच्यातूनच तुझ्यात मोठे पण लक्षात नाही तर साधारणपणे शालेय शिक्षक हे थोडेसे तसे मुलं मोठी झाल्यानंतर थोडेसे बाजूला जातात आणि त्यात आमची दशक तुमची तुमच्या दशकात तर हे बघायलाच नाही. पण तसं असून सुद्धा तुम्ही त्याचा विचार केला शिक्षकांचा आणि मुलाखत घेतली तेव्हा मी माझा गौरव समजते हा माझा मी बहुमान समजते त्या बाबतीमध्ये की तू मला ही संधी दिलीस, तुझ्यामुळे मला आज काहीतरी बोलण्याची संधी मिळाली, काहीतरी माझे विचार शेअर करण्याची संधी तुम्हाला दिलीस याबद्दल मी तुझे मनापासून धन्यवाद. थँक्यू सो मच मॅम आल्याबद्दल. येस, सो विथ दॅट आजचा एपिसोड इथे संपतो आपला. Thank you all for joining. Thank you all for listening. And I hope you enjoyed this episode. I hope that you also got to learn something new from this episode. And I'll catch you all in the next one. Thank you so much for joining. Goodbye.